नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील अगदी पारंपरिक फणसांच्या गऱ्यांची भाजी. ही भाजी ज्या ज्या वेळेला मी मे महिन्याच्या सुट्टीत गावी जायचे त्या वेळेला आम्हाला माझी जाव ही भाजी पेजीबरोबर खायला द्यायची. गावच्या ठिकाणी कसं असतं, सकाळी उठल्या चहानंतर जो एक नाश्ता होतो म्हणजे न्याहारी होते. ती न्याहारी म्हणजे मे महिन्यातल्या सुट्टीत जर आपण गावी गेलो उन्हाळ्याच्या सुट्टीत तर फणसाची भाजी आणि पेज ही असते आणि आम्हाला ती भरपूर आवडते आणि म्हणून आम्ही दर मे महिन्यात सुट्टीत गेलो की हमखास 2-4 वेळा ही भाजी खातो. चला तर आता आपण बघूया ही फणसाची भाजी कशी बनवायची. एक कच्च्या फणसाचे गरे आहेत. मी छानपैकी असे तुकडे करून घेऊन त्याचे 2-4 वेळा थंड पाण्याने धुवून मी असे पाण्यातच ठेवलेत, कारण त्याला थोडासा डीक असतो, मग ते हाताला आपलं चिकटतात, म्हणून मी असे पाण्यातच घालून ठेवले आहेत. आणि या फणसाच्या घोट्या म्हणजे आमच्याकडे यांना घोट्या म्हणतात, फणसांच्या बियांना ह्याही मी छान अशा ठेचून घेऊन त्यांच्या वरच्या अशा साली काढून घेतल्या आहेत आणि या कोवळ्या बिया आहेत म्हणजे त्या भाजीबरोबर फटकन शिजतात. चला तर आपण आता कशी फोडणीला घालायची ते बघूया. प्रथम आपण थोडंसं पहिलं तेल घेऊया. अगदी झटपट होणारी भाजी आणि खायलाही तितकीच चविष्ट ही भाजी आहे. तेल छान तापलं आहे. आपण आता कढीपत्ता घालूया. गावी गेल्यानंतर ज्या वेळेला पेज खायला देतात उकड्या तांदळाची त्यावेळेला ही भाजी त्याच्यात तोंडी लावायला म्हणून आम्हाला ही फणसाची भाजी मिळायची आणि ती मला खूपच आवडते. म्हणून मी आता तुम्हाला ही पुन्हा ती एक रेसिपी करून दाखवणार आहे. आपली मोहरी आपण मिरच्या टाकूया. तुम्हाला जशा तिखट हवे असतील त्याच याने आपण मिरच्या घ्यायच्या आहेत. थोडी मिरची आपण परतून घेऊया. कांदा टाकूया. हा एक मी मोठा कांदा चिरून घेतला आहे. कांदा सुद्धा आपल्याला थोडा असा एकदम काळा करायचा नाहीये किंवा एकदम लाल सुद्धा करायचा नाहीये. आपण साधारण असा जसा आपण गोळ्या बटाट्याची भाजी करतो त्यासाठी जसा कांदा आपण परतून घेतो तशाच हिशोबाने आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. बघा कांदा आपला असा व्यवस्थित परतून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. थोडी हळद परतून घेऊ आणि आता या आपल्याला घोट्या टाकायच्या आहेत. घोट्या अशा मी तुकडे करून घेतलेत, कोवळ्या आहेत त्या. आता आपल्याकडे कसा पाटाचा इथे सध्या मुंबईत सहसा कोण पाटा वापरत नाही, तर वरवंटा नव्हता तर आपण लाटणी बिटणीने ठेचून घेऊन त्याच्यावरच्या साली काढायच्या आहेत आणि असे बारीक तुकडे घेऊन आपल्याला टाकायचे. सुद्धा छान असं परतून घेऊ आणि आपल्याला मध्यम गॅसवरच करायची आहे भाजी. आता आपण हे फणसाचे गरे टाकूया. हे छान मी 4 पाण्याने स्वच्छ धुवून असे मी बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि हे एकदम बारीक तुकडे करायचे नाही आहेत, असेच आपल्याला ठेवायचे आहेत. हे सुद्धा आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. अतिशय सुंदर लागते खायला भाजी, चविष्ट आणि सहजपणे आपल्यालाही ती करता येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मीठ टाकूया. मला हातानेच मिठाचा अंदाज येतो म्हणून मी कधी चमच्याने मीठ टाकत नाही, हातानेच टाकते.
हे सुद्धा आपण व्यवस्थित असं नीट थोडं परतून घेऊ. आता तर खरा फणसाचा सीझन उलटून गेला, पण आज वटपौर्णिमा होती आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने माझ्या सुनेने घरी फणस आणला होता. मला खायची इच्छाही भरपूर होती, भाजी खायची फणसाची, पण योगायोगाने तो फणस कच्चा निघाला, म्हणून मी आज स्पेशली त्या फणसाची भाजी करून मी आज तुम्हाला दाखवते. आणि माझी सुद्धा इच्छा पूर्ण होईल आणि तुम्ही सुद्धा ही बनवलात तर तुमची सुद्धा ही इच्छा पूर्ण होईल. थोडंसं आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, जास्त नाही. मी गरम पाणी करून घेतलं आहे. आता आपण हे 5 मिनटं त्याला असं व्यवस्थित झाकण लावून मध्यम गॅसवर शिजत ठेवूया आणि 5 मिनिटांनी आपण थोडं बघूया. ही बघा, मी 5 मिनटं ही भाजी अशी झाकून ठेवली होती. पण ही भाजी काय नाही, पटकन शिजते आणि आपली ही भाजी आता छान शिजली सुद्धा आहे. आपण जरा फणसाची बी शिजली आहे का बघूया. पण शिजतात त्या बिया सुद्धा तशा. हे बघा, अजून एक वाफ देऊया आपण 2 मिनिटाची. हे बघा, आपली आता पुन्हा 2 मिनिटं झाली आहेत आणि छान आपली आता ही भाजी शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. जसं छान ढवळून घेऊया आपण अशी भाजी. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.